नमस्कार मित्रों, होम रेसिपी मराठी मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज मी आपल्याला एक सुपर सॉफ्ट मऊ लुसलुसीत नाश्ता बनवून दाखवणार आहे, जो की बनवायला पण सोपा व खाण्यासाठी मस्त असा चवदार आहे। तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर जवळपास अर्धा कप उडदाची डाळ घेऊन भरपूर पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने हात चालवून 2 ते 3 वेळा व्यवस्थित धुवून घ्या आणि नंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला ह्या उडदाच्या डाळीला 15 मिनिट भिजवून घ्यायचे। हे बघा, 15 मिनिटानंतर डाळ व्यवस्थित भिजली आहे। आता आपण डाळीला मिक्सरच्या भांड्यात टाकून डाळीचा जो कडवट स्वाद आहे तो कमी करण्यासाठी 3 ते 4 चमचे रवा टाकू। आता 3 चमचे दही टाकून चवीनुसार मीठ पण टाका व लास्टला आवश्यकतेनुसार पाणी टाकून व्यवस्थितपणे अगदी डोश्याच्या बॅटरप्रमाणे वाटून एका भांड्यामध्ये काढून घ्या। तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की अशा प्रकारे स्मूथ वाटून घ्यायचं आहे व नंतर त्यामध्ये बारीक कापलेला थोडासा कांदा व थोडं टमाटर टाकून बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून टाकलेल्या सर्व साहित्यांना बॅटरमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी मित्रांनो, यामध्ये मला पाणी टाकण्याची आवश्यकता नाही, कारण की नाश्ता बनवण्यासाठी हा बॅटर एकदम परफेक्ट आहे। तर तुम्ही पण गरजेनुसार पाणी टाकून अशा प्रकारचा बॅटर बनवून घ्या व नंतर व्हिडिओमध्ये जशा प्रकारची कढई बघता तशा प्रकारची कोणतीही कढई घेऊन थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या। आता आपल्याला यामध्ये 1 मोठा चमचा बॅटर टाकून अशा प्रकारे व्यवस्थितपणे सेट करून 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊ। दीड मिनिटानंतर वरून थोडंसं तेल तूप तुम्ही जेही वापरलं असेल ते टाकून पलटून घेऊ व दुसऱ्या बाजूनेही 1 मिनिट भाजू। मित्रांनो, जर तुम्हाला हा नाश्ता कोणत्या दुसऱ्या शेपमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही तसंही बनवू शकता, जसं की उत्तपम चिला नाहीतर अप्पे जरी बनवलं तरीही चालेल। तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपला नाश्ता तयार आहे। तर अशा प्रकारचा नाश्ता बनवून तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो कॅचअप बरोबरही खाल्लं तरीही टेस्टी लागतो। तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत।